कोकणात स्वतःचे घर हीच काळाची गरज। आमच्याकडे पुढील मालमत्ता उपलब्ध। कणकवली एनए प्लॉट्स, रो हाऊसेस, फ्लॅट्स आणि स्वतंत्र बंगला, अंगणेवाडी, रो हाऊस व बंगला, काळसे नेरूर पार, बॅक वॉटर टच बागायती प्लॉट, वेंगुर्ला वडखोल, ॲग्रिकल्चर प्लॉट्स, स्वतंत्र 7-12 5 गुंठेंपासून पुढे, कट्टा मालवण, डेव्हलप्ड एनए प्लॉट्स। संपर्क स्वामी शिरीष सिंधुदुर्ग 9987 141777 किंवा 9403 802777। अवघ्या दिवसांपूर्वी मोठ्या थाटामाटात उद्घाटन झालेल्या समृद्धी महामार्गावर अपघातांची मालिका ही सुरू झाली आहे। मागच्या 2 दिवसांपूर्वी याच महामार्गावर मोठा अपघात झाल्याची माहिती समोर आली होती। दरम्यान ही घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झालाय। या अपघातात 2 जण जागीच ठार झालेत। यामध्ये एक महिला आणि लहान मुलगीचा समावेश आहे। वाशिम जिल्ह्यातील कारंजा परिसरात हा अपघात झालाय। मिळालेल्या माहितीनुसार वाशिम जिल्ह्यातील कारंजा परिसरातील समृद्धी महामार्गावर हा भीषण अपघात झालाय। यामध्ये 2 जण जागीच ठार तर 2 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे। मृतकांमध्ये एक महिला आणि एका लहान मुलीचा समावेश आहे। नागपूरच्या दिशेने जाणारी कार पलटी होऊन हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे। दरम्यान ही घटना आज दिनांक 28 डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे। कारसमोर एखादा जंगली प्राणी आल्यानं हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे। अवघ्या काही दिवसांपूर्वीच मोठ्या थाटामाटात उद्घाटन झालेल्या समृद्धी महामार्गावर अपघातांची मालिका ही सुरू झाली आहे। मागच्या 2 दिवसांपूर्वी याच महामार्गावर मोठा अपघात झाल्याची माहिती समोर आली होती। दरम्यान ही घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झालाय। या अपघातात 2 जण जागीच ठार झालेत। यामध्ये एक महिला आणि एका लहान मुलीचा समावेश आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।